नमस्कार मित्रांनो, बी एस आपले सरकार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, बऱ्याच जणांना ई पीक पाणी हे ॲप्लिकेशन सुरू होत नाही, इंटरनेट आवश्यक आहे, अशा प्रकारे काही एरर येत आहे। तर हा एरर कशामुळे येत आहे, तसेच या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ई पीक पाणी कोणतं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे आणि दोन्ही ॲप्लिकेशनमधला आपण फरक जाणून घेणार आहोत। तर मित्रांनो, तुम्ही जर प्रथमच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील। तर पहिलं जे तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे ते प्ले स्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं असेल आणि हे ॲप्लिकेशनचं जे व्हर्जन आहे ते तुम्ही ॲप इन्फोमध्ये जायचं आहे। ॲप इन्फोमध्ये गेल्यानंतर व्हर्जन जे ई पीक पाणी नावाच्या खाली व्हर्जन म्हणून 4.0.0.7 हे व्हर्जन आहे। हे ॲप्लिकेशनला शक्यतो इंटरनेट आवश्यक आहे, अशा प्रकारे एरर येत आहे। तर हा एरर कशामुळे येत आहे तर आपण पुढे पाहणारच आहोत। तर दुसरं जे ॲप्लिकेशन आहे जे तुम्ही प्ले स्टोरवरूनच इन्स्टॉल करायचं आहे, तर हे या ॲप्लिकेशनचा आपण इन्फो चेक करू। तर यामध्ये तुम्हाला ई पीक पाणी त्याच्या व्हर्जन 1.0.0.1 हे व्हर्जन तुम्हाला पाहायला मिळेल। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन कोणतं इन्स्टॉल करायचं आहे। तर मित्रांनो, जे 1.0.0.1 हे जे व्हर्जन आहे हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे। तर तुम्ही हे ॲप इन्स्टॉल कसं करणार, तर तुम्हाला प्ले स्टोरवरती यायचं आहे। प्ले स्टोरवरती आल्यानंतर इथं सर्चमध्ये ई डॅश पीक पाहणी असं टाईप करायचं आहे। हे जे मित्रांनो पहिलं जे ॲप्लिकेशन आलेलं आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे, तुम्हाला असं ई पीक पाहणी टाईप करून सर्च करायचं आहे। सर्च केल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे 2 नंबरला ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे। डिपार्टमेंट ऑफ रिव्हेन्यू गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे। यानंतर जे दोन्ही ॲप्लिकेशनमधील फरक आहे, तर जे पहिलं जे ॲप्लिकेशन आहे 4.0.0.7 ते ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर ओपन केल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे हे टाटा ट्रस्टच्या सौजन्याने महाराष्ट्र शासनाच्या शेतकरी सक्षमीकरणाचा प्रकल्प अशा प्रकारे तुम्हाला इथं पाहायला मिळेल। आणि तुमचं जे महाराष्ट्र शासनाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जमावबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख कार्यालय महसूल विभाग महाराष्ट्र शासन आपले मनपूर्वक स्वागत करत आहे, अशा प्रकारे दोन्ही तुम्हाला स्क्रीन पाहायला मिळतील। तर तुम्ही जे 2 नंबरचे ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल केल्यानंतर ज्याचं व्हर्जन 1.0.0.1 हे आहे, हे ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे। पुढे वरती क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन सर्व्हरला कनेक्ट होईल। तर मित्रांनो, जे 4.0.07 हे जे ॲप्लिकेशन आहे शक्यतो या ॲप्लिकेशनला इंटरनेट आवश्यक आहे, अशा प्रकारे सर्वांना एरर येत आहे। तर तुम्हाला नवीन जे ॲप्लिकेशन आहे ज्याचं व्हर्जन 1.0.0.1 हे तुम्हाला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे। इन्स्टॉल कसं करायचं याची आपण प्रोसेस सांगितलेली आहे। जर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा। आणि जर असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर बी एस आपले सरकार हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन अपडेट्स पाहायला मिळतील। तर मित्रांनो, सर्व्हरला कनेक्ट होताना काही वेळ लागू शकतो। जर खूप वेळ जर तुम्ही असाच स्क्रीन दिसत असेल तर तुम्ही ॲप बंद करून पुन्हा सुरू करायचं आहे।